मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम. आईच्या दिवसाक स्वाम्याला आगमन मुंबई वडाला राम मंदिरातुल्यान स्वकीय नासिकांतू अशी तसल्या लक्ष्मीनारायण भवनांतू स्वाम्याला आगमन जातासा त्या संदर्भारी नासिकांतू अशी तसले प्रिय भजकांनी अत्यंत प्रीतीपूर्वक जाऊन गेलो स्वाम्याक हांगा प्रीतीपूर्वक जाऊन गेलो आगमन केले बद्दल नाजे स्वागत केले बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. विशेष जाऊन केलो विषय तुमकां आयच्या दिवसाक सांगच्याक आमी इच्छा पावताची. एक मठाक एक नाजाल्यार एक कारण आसा, एक सृष्टी जावचेक निर्माण जावचेक एक हेतू रिजन कसले तरी एक उरता. तशीच आयच्या दिवसाक दोन विषय आमी तुमगेले जरा प्रस्तुत करचेक आमी इच्छा पावताची. प्रथम म्हळ्यार हे नासिक लक्ष्मीनारायण भवन स्थापन जावचेक कारण कशें आशिल्लें आनी खंयचे स्वाम्याल नांवार हे भवन कित्याक हे केलें हे दोन विशय तुमगेले जरा आमी प्रस्तुत करता आशिल्ले. ताचेकिंता पयले आमी केन्नाय मस्तपंत सांगताशी की जाव चुटू बऱ्याक जाव चुटू बऱ्याक. स्वाम्यान कालच्या दिवसाक पैकी वेत आशिल्ले 8 तारीख आयतार आशिल्लो ना फायच्या दिवसाकय येवचें जाता आशिल्लें, किंतु आयच्या दिवसाक आमी हांगा आयल्याची. आताची राघवेंद्र कामत तांतागेले प्रथम वक्तव्यात स्वागत भाषणात सांगले की 9वे स्वाम्याले हांगा एक सांकेतिक वृंदावन आसा म्हणून. जे परंपरेचे 9वे स्वामी आसाची ते 9th पॉन्टिफ 9th स्वामी आणि आयची तारीख वयके 9 तारीख आसा. इतले जाल्ले तरी आमकां आश्चर्य नाशिल्लें. आनीक आश्चर्य विषय कसं म्हळ्यार तांगेले वृंदावन जालें तसले तारीख वयके 9 तारीख आसा. 9th मार्च 1603 अंतू 1703 9th मार्च 1703 अंतू तांणी गत जाले. फाल्गुन मध्य सप्तमी दिवसू ते तांगेले पुण्यतिथी येता. 9th पॉन्टिफ आणि 24वे पीठाधिपती जाले नंतर प्रथम पंत आमी मुक्काम येतासाची त्या तारीख वयके 9 तारीख आसा. सो 9 आणि 9 तातून आमी सांगताची की आमी तेन्ना हे आलोचन केलें ना, आमी मुहूर्त निश्चय केले म्हळ्यार 9 तारीखाक येताची आणि त्या तारीख आमी पुन्हा भायर सरतात. किंतु आज ही आलोचन केलतना इतलो संतोष जाता की म्हळ्यार तांगे 9 तारीखाक संबंध पावील तसले दिवसाकाचे आमी नासिक हांगा घेवन पावील आसाचे. आता तांगेल बद्दल विषय सांगता म्हळ्यार तांणी आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वाम्याले शिष्य आमगे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी रघुचंद्र तीर्थ स्वामी शिष्य आणि तांगेले शिष्य म्हणजे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी शिष्य लक्ष्मीकांत तीर्थ. सो हे 3 स्वाम्यांतूची आता विषय आसा. आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वाम्याक आता तुमकां गोत आसा की अष्टमठ म्हणटाचे. थंय 8 मठाचे स्वाम्याला परंपरा आसा. गुरु मध्वाचार्य जे आमगेले आरंभाचे गुरु म्हणजे वैष्णव सिद्धांत कसले प्रचार केले तसले अशिल तसले आमगेले प्रथम गुरु म्हणून आमी कसं हे करताची तसले गुरु मध्वाचार्य त्यांनी 8 मठ सृष्टी केले. तशीची 8 मठ सृष्टी केली तशीची आमगेल रघुचंद्र तीर्थ स्वाम्याक वैकेची एक पर्तगाळी मठाचे अशी 8 एक शिष्य घेऊन गेलो तांगेकडचे प्रचार कार्य करता म्हणून गेलो तांगेल आलोचना असेल
म्हणजे गुरु मध्वाचार्यांनी कशी 8 शिष्य कोरून गेलो, कशी सिद्धांत त्यांनी प्रचार केलाय, तशी जी रघुचंद्र तीर्थ स्वामीन वैकेची अशी जे 8 शिष्यांक घेऊन गेलो, तांगेकडच्यान मध्व सिद्धांत प्रचार करका, वैष्णव सिद्धांत प्रचार करका म्हणून गेलो स्वामीने एक संकल्प केलाय. संकल्प करत असताना तांका 2 शिष्य प्राप्त झाले. कडेरी अनेक शिष्य घेताना त्या स्वामी गत झाले, अर्थात तांगेले निर्वाण झाले, वृंदावन असते झाले. त्या हज्जन थोडे त्यांनी दुःखित झाले की आम्ही एक 8 शिष्यांकडून अशी प्रचार कार्य आरंभ करता म्हणून आम्ही संकल्प केलाय, किंतु आम्ही संकल्प केले तशी ह्या जाताना कसं ना जे कसं एक विघ्न दिसतासा. म्हणजे शिष्य तांगेले खंयच्याही कारणान त्यांनी गत जातास, म्हणजे गुरु लेत राख शिष्य गत जातासाची. सो हे तांका थोड्याची हे जाले. कडे रात कोण आमका हाजे बद्दल मार्गदर्शन करता म्हणून गेलो त्यांनी आलोचन करत असताना त्यांनी विष्णूले ध्यान केले. आता देवानाची हाक वाट करता. सो त्यांनी ध्यान करत असताना देवान तांका प्रेरण केलंय की तुम्ही हे संकल्प मुखारसी नाकाची. मध्वाचार्यांनी केल्या म्हणून गेलो तुम्ही करच्या वत नाकाची, तुम्ही ते त्याग कराची म्हणून सांग. हे आम्ही सांगतानाची तांगेले चरम श्लोकांतुची तशी बरेला सांग. तुम्ही सांगचे तुम्ही ऐकल उरताले. स्रष्टु अष्टो मठान्येन महानित्य कृतोपि सह विष्णुना चोदितो त्यक्तः रघुचंद्र गुरुं भजे म्हणून गेलो तांगे चरम श्लोकांत येता. विष्णुना चोदितः त्यक्तः कडे विष्णूने जी देवानाची गुरु प्रेरण केलंय की तुम्ही आणि मुखारसी नकाची आणि तुम्ही हंगाची ते त्याग करा. म्हणजे कडेरी आणि मुखार सूचक आमगेल गुरुन प्रेरण केलं. स्वाम्यांनी जी ते बंद केलंय म्हणजे आणि शिष्यार्थांनी घेऊन केलं. पहिले 3 शिष्य घेतले तांगे कसं करते 8 कर काम नशिले, तो 8 करताना जी एक स्वामी गत झाले. बाकीची 2-3 शिष्य आशिले. आता हे 3 शिष्यांतू खंयची शिष्यांक मी हे करचे कसं करचे म्हणून विचार करत असताना तंतू प्रथम शिष्यान सांगले की आम्ही काशी वचपाची आणि काशीतून आम्ही वासपूर गेलो. आमगेले मुकाबले संन्यास जीवन आणि जगेताची म्हणजे वाराणसी काशी म्हणजे एक होड धर्मक्षेत्र, एक होड क्षेत्र असेल आम्ही ते वास्तविक होगे आमगे मुकाबले जीवन आम्ही चलेताची म्हणून सांगले. इकडे व्यास तीर्थ म्हणून गेला शिले. त्यांनी शास्त्र अभ्यास हे करत करत त्यांनी पर्तगाळी तुझी गत जाय. तुम्ही वैके आजी पर्तगाळी मठांत केलताना आमगेले हे 2 विभाग असा. एक पीठाधिपती जाऊन गेलो वृंदावन चलत असले एक विभाग असा आणि पीठाधिपती जायनाशीची शिष्य असतानाची गत जल्ले स्वामी वृंदावन अनेक साइड असा. ते 2 वृंदावन असा. एक नरहरी तीर्थ स्वामी आणि एक व्यास तीर्थ स्वामी म्हणून. त्यांची एक रघुचंद्र तीर्थ स्वामीला शिष्य म्हणजे व्यास तीर्थ स्वामी. अनेक नरहरी तीर्थ स्वामी ते आमगे इंदिराकांत तीर्थ स्वामीला प्रथम शिष्य. सो अशी व्यास तीर्थ स्वामी तेही गत झाले आणि तांगेल वृंदावन पर्तगाळी मठांतुची आता असा. एक स्वामी आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वामी शिष्य त्यांनी काशी आम्ही मुखारसिताची म्हणून त्यांनी काशी केले. तिसरे स्वामी याची आमगेले लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामी ते पट्टारे त्यांनी पीठ राहिले आणि पीठ येऊन गेलो त्यांनी मुकाबले कार्य आरंभ केले. सो अशी जाऊन गेलो लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामी पीठाधिपती जाऊन गेलो. गोकर्ण मठाचे 9वे स्वामी जाऊन गेलो अलंकृत जाऊन भूषित जल. आता लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामीने तांगेल ख्याती कसं मिळाली. आजी तांगेल बद्दल आम्ही केलो विषय सांगू काची किती की मिळाली. किंतु उत्तम श्लोक शिखामणीना मनोविशुद्धै चरितानुवादः म्हणून गेलो सुमध्व विजयांतु प्रथम अध्यायांतु एक श्लोक येता. तंतुचे अंतिम कसन 2 स्टांजा असा. तंतु हे विषयचा किंतु उत्तम श्लोक शिखामणीना मनोविशुद्धै चरितानुवादः म्हणून सांगितलं असा. आमगेल किंता हलगडे असेल तसले आमगेल किंता उत्तम अशिले
लोकांबद्दल तांगेल चरित्र आम्ही सांगल्यारी आमगेल मन शुद्ध जाता आम्ही सांगितलं जगत आता आजकल आमगेल बाह्य शुद्धी करच्याक एक्सटर्नल क्लीनिंग करच्याक मस्तीचे प्रोडक्ट्स आहे किंतु मनाची शुद्धी करच्याक खंयचे रितीरी प्रोडक्ट्स आज विकाय आयुर्वेदिक आईल ना होमिओपॅथी आहे ना ॲलोपॅथी विकाय आईल्यार वैक्याची शमन जाता आणि परतून आणि कसं नाही तरी विचार बदलत उरता सो खंयचे रितीर वैक्याची तसं खंयचेही प्रोडक्ट्स आहे किंतु शास्त्रकारान एक सांगितलं असा किंतु उत्तम श्लोक शिखामणी म्हणजे आमगेर किंता उत्तम असेल तसले लोकाले चरित्र अनुवाद केल्यारी तुमगेल मन शुद्धी जाता म्हणून मुंगेल सांगितलं असा त्यात कोण आज आमगेल किंता उत्तम जावंगेल असेल तसले स्वामी म्हणारी आमगेल लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी आमगेल किंता ज्येष्ठ असाची आमगेल किंता त्यांनी एक गोड स्थानात त्यांनी असेल तसले स्वामी तांगेल चरित्र आज तुमगेल यात्राक सांगिल निमित्तान ऐकल निमित्तानं तुमगेल मन शुद्धी जाता सांगिल निमित्तानं आमगेल मन शुद्धी जाता तसले अवकाश आज हमको प्राप्त झाले आणि त्यानेशी काही प्राप्त झाले नासिक क्षेत्रात प्राप्त झाले रामायण घडीत तसले क्षेत्रांत आमको प्राप्त झाले आणि आमगेल उपास्य मूर्ती वैकेची प्रभू रामचंद्र देव सो अशनी आलोचन करताना या विषय तुमगेला तर आज सांगनाशी आमका आज पोट म्हणजे जिरवण जायना आज सांगल्यानंतर जिरवण जावची त्या निमित्तानं लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यांना कसं केलं की म्हणारी अत्यंत आम्ही कितलेही तांका नतमस्तक झाले ते कितलेही केलं कमी तसं एक परिश्रम तसं एक कष्ट साधना त्यांनी केलं असा आता मी तुम्ही सांगले रघुचंद्र तीर्थ स्वामीला एक शिष्य काशीत वचून आशिल्ले म्हणून तुमका मी सांगले त्या स्वाम्याकडे प्रत्येकाला मठाक संबंध आशिल्लेच तांणी कसं केलं की म्हणारी आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्याक तांणी एक पत्र बरयलें कसं पत्र बरयलें की म्हणारी ही औरंगजेबाले तेन्ना काल आशिल्लो मुघल साम्राज्याले काल आशिल्ले यूपी आशिल्ले यूपी म्हळ्यार ते तागेल साम्राज्यात आशिल्ले आणि तागेल काळात कसं जाता आशिल्लें की म्हळ्यार असल देवस्थानाचे ध्वंस जावचे ना देवस्थान होऊन गेलो मशिदी बांधचे असल मस्जिदले जाता आशिल्ले तुमका आज वैके पडोवचे जाता आमगेले वाराणसी मठाचे ताचे साइडाकची एक मशिदी आसा आणि देवस्थान आमगेले मठा येदुर बिंदू माधव आसा एक्चुअली कशें आशिल्लें की म्हळ्यार आमगेले मठा साइडाक आता बिंदू माधवाल साइडाक आमगेले मठ आशिल्ले बिंदू माधव पयलीं थंय आशिल्ले ताचे साइडाक आमगेले मठ आशिल्ले किंतु औरंगजेब काळात कसं झालं की म्हळ्यार ताणे बिंदू माधव उद्ध्वस्त केले आणि त्या जागेर मशिदी आयले आणि बिंदू माधवाल देवस्थान आमगेल मठा येदराक आजी ते विराजित जाल्ला आता आज तुमका कोणता पेपरात तुम्ही हेडलाईन्स आणि वाचन उठले इजरायल आणि हे कसं झालं तर कसं झालं तुमका लोकांक फोन करचे चाल केले लोक स्थलांतरित करचे झाले आजकाल तुमगेले की त्या माध्यम आसा तुमका थिंगतुले इव्हॅक्युएशन करचे तर तुमगेले टाइम आसा फ्लाइट आसा फोन आसा कोणाक सांगेता आणि तुला आनीकडे स्थलांतर जागेता कसं ना ते कसं नाही तुमगेले प्रोटेक्शन आसा तागेल काळात कसं नाही प्रोटेक्शन ना तागेल काळात तू कसनेची प्रोटेक्शन ना त्यातून आमगेल स्वाम्यान कसं केलं की म्हळ्यार ती गेले शिष्य स्वाम्यान कसं केलं की म्हळ्यार त्यांनी पत्र बरयलें तुम्ही पीठाधिपती जाऊन गेलो आणि आम्ही हांगा शिष्य जाऊन गेले हांगा आसा म्हणून तुम्ही लेखून हांगा काशी मठ म्हळ्यार आमगेले वाराणसी मठ लक्ष्मीनारायण थंय तशीच म्हणून नाव दवरलें त्या मठ लक्ष्मीनारायण देवाक थंय प्रतिष्ठापन केलें त्या मठ सुरक्षित जाऊन गेले उरता म्हळ्यार तुमगेले खात्यात तू ते कसं खर्च जाल्ले जमा तुम्ही लॅक बरे याचे म्हणून आमगेले थंयचे स्वाम्यान हांका पत्र बरयलें म्हळ्यार थोडं हार्श बरयलें मृदू जावन बरयलें ना तांणी थोडेची गंभीरतान बरयलें की तुम्ही थंय बसून गोवांत बसून गेलो आमगेले वाराणसी मठ सुरक्षित जावन गेलो उरता म्हणून लेखल्यार तुम्ही ते तुमगेले पुस्तकांत गेल्ल्याका कब्जा करा आज आणि उरता म्हणून लेखना कित्याक की म्हळ्यार औरंगजेब केन्ना हांगा डाळी करता केन्ना उद्ध्वस्त करता ते आमकां पत्ना
हाले कसने चढ कमी जाल्यार आम्ही हाका जबाबदार नाही. तुम्ही हाजी बद्दल काळजी घेवका, थंय पीठाधिपती जावन थंय उर नाकाची म्हण तांणी एक संदेश पेटून दिलो. ताबडतोब आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान हे पत्र आयल्यानंतर म्हणजे एक भयानक पत्र ते आमगेले मूल मठ रक्षण करता आणि त्या स्वाम्यान सांगले की आम्ही हे करणार तुम्ही पीठाधिपती म्हणून तांणी तशी बरोवन दिले. कडेर आमगे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान हे पत्र हाजे महत्व कळलं. तांणी अनेक स्वाम्याक शिष्य दिले. त्याची जी लक्ष्मीकांत तीर्थ स्वामी तांणी कसं केलं की म्हळ्यार त्यांना फ्लाईट आणि नाशिले वाराणसी वच काम म्हळ्यार एक दोन दिवसा भितर वाराणसी पोवच्याक जायना. तेन्ना कालान तूं पालकिरी नाजाल्यार चंपून घेवन प्रयाण घेवका आशिल्लो तसं काल आमी रहदारी पत्र घेवका. तेन्ना बॉम्बे प्रेसिडेन्सी आशिल्ले, तेन्ना पोर्चुगीज रूल आशिल्ले. तांकां उड्डूची ते रहदारी पत्र दाखवून घेवन एक स्टेप घालून वाराणसी पावता. असेल संदर्भ असताना आमगेले गुरून कसं केलं की म्हळ्यार की आम्ही जर पर्तगाळी मठांतल्यान वाराणसी चमकले रे हाले पर्तगाळी मठाचे कोण मुखाबील जबाबदारी कोण चलोवन वरचे म्हणून गेलो. तेंची शिष्यवर्गांनी स्वामीला प्रार्थना केली की स्वामी वाराणसी वताले की तू केन्ना येताची त्यांनी निश्चय नाशितना मुखाबील जबाबदारी कोण करचे म्हणून गेलो. अशी प्रश्न घालतना कडेन तांणी सांगले जायत तशेंच आमी शिष्यांक आमी एक निवड करून गेलो. तांकां आमी जबाबदारी दिली आमी वाराणसीक वताची म्हणून सांगून तांणी लक्ष्मीकांत तीर्थ स्वाम्याक तांणी शिष्य स्वीकार केले आणि पोरून तांणी वाराणसी केले. वाराणसीक वचून गेलो. स्वाम्यान कसं केलं की म्हळ्यार 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष नाही सतत 8 वर्ष स्वामी वाराणसीत राहतो. 1-2 वर्ष नाही 8 वर्ष थंय राहून गेलो. शिलामय 33 फीट आज वेगे तुम्ही थंय गेल्यार पंचगंगा घाटांतल्यान कितें की म्हळ्यार पंचगंगा गंगाचे प्रवाह कशी आसा तुमकां पत्ता आसा. एकदम प्रवाह चड जाल्यार आमगे मठ वेगे धुवन घेवन वचत आसले शक्ती सामर्थ्य थंय आसा. देखून आमगे स्वाम्यान कसं केलें 33 फीट फाउंडेशन घाल गेलो ताजेर तांणी मठ बांदलो. 1-2 फीट न्ही 33 फीटाचे फाउंडेशन घालें. आमी फाउंडेशन घाले कितले फीटात घालताची एक 8 फूट 7 फूट 10 फुटाचं तांणी कितें केलें ताजेर 3 पट्टेन फाउंडेशन घालून ताजेर मठ बांदून गेलो. तेवढं सुरक्षित करून गेलो. 8 वर्ष थंय राबून गेलो. स्वाम्यान आमगे मूल मठाचे रक्षण करून गेले. असल व्हड कार्य आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान करून घेतलेलं. जर त्या स्वाम्यान पुरो आम्ही यानाची तुम्ही कसं मग पळया म्हणून तांणी जर हे केलेलं असले रे आज वाराणसी मठ आमगे हातात पूर्ण आशिल्लो. असल साधन केलं तसं स्वामी म्हळ्यार आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी. त्या स्वाम्यान 8 वर्ष थंय उठूची कोण जाल नंतर आमगे स्वामी कडेरी मुखाबील दिवसांतू तांणी सकल आयले. तांणी कर्नाटका येऊन पावले. कर्नाटका येऊन गेलो बाकीकडे तांणी संचार केले. तिरुपतीक तांणी संचार केले. तीर्थयात्रा केले. अशी तीर्थयात्रा करून गेलो तांणी आमगे गोकर्णाक पावले. गोकर्णाक पावतना तांणी एक वेणुपुरा म्हणून गेले एक कडेन तेन्नाचे वेणुपुरा म्हणून गेले आशिल्ले. थंय चेन्नम्मा म्हणून गेले आशिल्ली राणी चेन्नम्मा. तिगेले कालांतू क्वीन चेन्नम्मा जी म्हणटाची तिगेले कालांतू कसं जालें की म्हळ्यार बहुशा तिगेले अनेक चेन्नम्माजी म्हणून उरताले. तिगेले कालांतू स्वामीन थंय वास्तव्याक आयिल्ले. हे विशय राणीक कळ्ळें की आमगेले संस्थानांतू एक खंयची एक व्हड स्वामी हांगा आयिल्लो आसा की तांकां कसले तरी एक गौरव अर्पण करता म्हणून गेलो. तिणे 2 आज कशी तुम्ही चामर हाडले ड्युटीक धरले तशीची ते राणी कसं केलं म्हळ्यार ब्राह्मण मुखांतर स्वाम्याक चामर दीपिका श्वेतछत्र आणि शंख ह्या स्वाम्याक गौरव म्हणून अर्पण केले. हे आम्ही कशी सांगता की म्हळ्यार आमगेले चरम श्लोकांत येता प्राप्त पत्रार्जुन छत्र शंख चामर दीपिकम
भूयो भूयो भजे भक्त्या लक्ष्मी नारायणम गुरु म्हणून गेलो आमगेले परंपरेचे चरम श्लोक असा चरम श्लोक म्हळ्यार अंतिम श्लोक ताका चरम कित्याक म्हणटा की म्हळ्यार तुमगेले बॉडीचे लास्ट पार्ट कसं आसा हा चर्म त्याची चर्माक आम्ही चर्म म्हणतात शरीराक श्लोकाक हे करताना ते चरम श्लोक म्हणून येतात अंतिम श्लोक अर्थात गत झाल्यानंतर म्हणजे तसं श्लोकाक आम्ही चरम श्लोक म्हणून म्हणतात तांगे त्या श्लोकांतून ह्याची जी बरेल आसा की प्राप्त पत्रार्जुन छत्र म्हणजे त्याची श्वेत छत्र शंख चामर दीपिकम शंख चामर आणि दीपिका ड्युटीच्या आणि चामर ह्या उद्दूची स्वाम्याक अर्पण केले कोण अर्पण केले ते चन्नमाजीनं तिने ब्राह्मणद्वारा तिने अर्पण केले असल एक ख्याती अशी तसले आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी त्यांनी जाऊन इन्व्हाइट केलं की आम्ही आयल्यार तुम्ही राजमर्यादेतील त्यांनी ऐकून गेलो स्वामेल शक्ती स्वामेल सामर्थ्य ह्या उद्दूची ख्याती ऐकून ती स्वतः येऊन गेलो ब्राह्मणद्वारा एक छत्र कडे एक पालखी ह्या उद्दूची स्वामी येऊन गेलो गौरव केला असल एक आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी तसं लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी परतून वाराणसी यात्रे केल्या वाराणसी यात्रे करून गेलो स्वामी नासिका येऊन पावले नासिका येऊन पावल्यानंतर गोदावरी तिरेचेर आशिल्ताना तांणी हांगा गत केले स्वामी हांगा गत जाल्ले निमित्तानं कडे आमगेल गुरुन तेन्ना हांगा वृंदावन आशिल्ले गोदावरी न्हंयची तीर आली तेन्ना उद्दूची वृंदावन न्हंयची तीरा लागीं उरत आशिल्ली खंय मध्ये हांगा खंय उरना न्हंयचे लागींची वृंदावन आनी कडची एक परंपरा आशिल्ली सो तांगेल ते वृंदावन कसं आसा ते आणखी एक कारणांतरान त्या उद्दूची म्हळ्यार आमगेल हातांत मेळना शिकेले कडे आमकां गोदावरी न्हंयची तिरारीची आमगेल मठ आशिल्ले आणि आमगेले परम गुरू काळात म्हणजे आमगेले गुरू तांगेल काळात हांगा ते रोड वायडनिंग हांची कारणा निमित्तानं ते उद्दूचे आमगेले कसले गोदावरी तटाचेर आशिल्ले असले जाग कसं आसा ते उद्दू सरकाराक केले नंतर कडेन तांणी हांगा स्थळांतरीत एक हांगा जाग आमकां निवेशन हांगा करून दिले स्वाम्यान हांगा एक चातुर्मास केले चातुर्मास हांगा केले ना त्याने एक ब्राह्मण समाज म्हणले एक हांगा थंय वचून स्वाम्यान थंय एक चातुर्मास केले 2000 की 2002 स्वाम्यान हांगा चातुर्मास केले चातुर्मास कोण घेतले तेन्ना आमगेले स्वाम्यान संकल्प केले की आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामेले वृंदावन आशिल्ले ते आमगेले हातांत ना किंतु एक सांकेतिक वृंदावन हांगा करता तांगेले गुणगास केन्नाय जावका परंपरेचे आणि आमगेले स्वामीक ह्या विषय उठूकच आशिल्ले 8 वर्ष वाराणसीत राबून गेलो तितलं साहस करून गेलो आमगेले मूलमठ रक्षण केलं तसं स्वामी तांगेले एक आज वृंदावन आमगे हातांत ना किंतु तांचे एक स्थानमान मेळका तसंच स्वामीक म्हळ्यार कितें स्वाम्यान हटान म्हळ्यार तितले एक खंयचे तरी तांचे गौरव मेळका म्हणले एक उद्देशान स्वाम्यान हांगा नासिकान जाग घेवन गेलो हांगा एक सांकेतिक दवरले मूर्ती वैद्येचे हांगा लक्ष्मी नारायण ताचे सकल हनुमंत दवरले ते एक सांकेतिक की आमगेले वृंदावनांत आमी केन्नाय ही हनुमंताक आमी प्रतिष्ठ करताची तातून वैरी देवाक प्रतिष्ठ केले आणि सकल हनुमंताक प्रतिष्ठ केले आणि एक हांगा हॉल बांधले आणि ताकाही नाव लक्ष्मी नारायण भवन म्हणून दवरले सो अशी आमगेले नासिक मठ निर्माण जावचें कारण आशिल्लें आणि कारण कसं की म्हळ्यार लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामीन केलें तसलें तागेलें एक कार्य तीर्थ आमगेले गुरू आयकले म्हळ्यार वाचिले आणि त्या स्वाम्यान आमकां पदे कानांत आयकून आमकां केन्नाय ताचे उडकास आशिल्ली आणि हाजे पयले 2015 आमी हांगा आयिल्ले तेन्ना आमी वाराणसी चातुर्मास आवच्चे आशिल्ले किंतु आमी तेन्ना शिष्य जावन गेले आशिल्ले पीठाधिपती जावं शिष्य स्वीकार जावं जाल्ले नाशिल्ले शिष्य स्वीकार जाल्यार 2017 आणि 2015 आमी हांगा पूर्वाश्रमांत हांगा आयिल्ले आणि आमकां समउडकास आसा ऑगस्ट 1 तारीखाची आमी हांगा कुंभमेळानी आशिल्ले आमी सिन्नाराक वचून आयले ह्या आमकां ते उडकास आसा ताच नंतर पीठाधिपती जाल्या नंतर आमी मुंबई वास्तव्याक आयिल्ले
मुंबई वास्तव्याक आयिल्तना एक भेटी हांग येऊन गेलो उभय स्वाम बसून गेलो सांजे वेळार उठू लोकाले कोण परिचय उठू लोकांक राखून गेलो तागे परिचय करून देऊन गेलो उभय स्वामीले ही आशीर्वचन जाऊन परतून आम्ही मुखार भायर सरले तेही आमकां उडकास आसा आणि उभय स्वामीच्या हांगा वास्तव्य केला उडकास आसा पीठाधिपती जाल्या नंतर आमगेले प्रथम आगमन हांगा जायत आसा नाशिक लोकांनी मस्त हे केले की इतली तांगेर उत्सुकता की म्हळ्यार की तुमगत आसा की पहिला हांगा मठाचे रूपरेश कशे आशिल्ले आणि आतां रूपरेश कशे जाले आमगेलो अध्यक्ष दूर बसला तो कसं जाल्यार मुगत ना मस्त दूर वचून घेवन बसला आम्ही पळयत आसा अनिल पै खंय आसा मरे दिसना कडे पळयल्यार दूर बसला बट मस्त मेहनत घेतली ताणें आणि आम्ही सांगले तुम्ही करता तसले बरे करात ते सामने लिखपी करता वत नाकाची कसं तुमकां सहाय जावका ते आम्ही करताची आणि आयच्या दिवसाक आम्ही आयकल प्रमाणे हांगा 150 बुकिंग हांगा जाले म्हणून आम्ही आयकले आणि ताची उठूची श्रेय संपूर्ण नाशिककारांक वताची तांणी प्रितीनं तांणी प्रेमानं तांणी जबाबदारी घेऊन गेलो आमगेले एक मठाचे कसन परंपरे चर्चेक तुम्ही सर्व लोक सहकार करत आसाची असल एक संदर्भात एक विषय तुमगेल्या तराक आम्ही प्रस्तुत केले स्वाम्याल बद्दल सांगले आता दुसरं म्हळ्यार देवाल बद्दल सांगता कित्याक की म्हळ्यार हे नाशिक क्षेत्र ताचे एक लिंक नाशिक म्हळ्यार नाव येवचेक कारणची प्रभू रामचंद्र तीर्थ एक्चुअली पहिले नाशिक नाशिल्ले पहिले पंचवटी म्हणून आशिल्ले पंचवटी कडेरी पेशवा तांगेल काळांत हे नाशिक म्हणून तांणी हे केल्लें आसा तुमकां गोत आसा की कसन जाले कशी नाव आयल्या त्या निमित्तान तुमगेले लेखान दिसन की म्हळ्यार की रावणाल भयणी शूर्पणखा आशिल्ली आणि प्रभू रामचंद्र देव वनवासा कितेरी भ्रात्र लक्ष्मणा म्हणटू हांगा आयिल्तना शूर्पणखा तीन येवन गेलो रामाक प्रचोदन केले की तू म्हाका लग्न जा हांव तुका लग्न जाता अशें मस्तीतले केले कडे रामान सांगले की हांव एक पत्नी व्रत असता सो म्हाका ते हे ना मागीर भावाक तूं हे कर अशें म्हणटना कडे लक्ष्मणान तिगेले कशें नासिका आसा ते छेदन केलें त्यातून ताचेर एक नासिक म्हणून अशें एक नाव आयलें किंतु आमी सांगची गोष्ट कसन की म्हळ्यार ती केन्ना शूर्पणखाल नाग कातरून घाले लक्ष्मणान ती कोणाले केली रावणाले केली आमगेल जीवनांत हे अत्यंत महत्वाचे विषय हातूंतल्यान थोडे एक लौकिक विषय तुमगेले जरा प्रस्तुत कर काम का ती शूर्पणखा नाग कापून झाल्यानंतर कोणाले गेले आपल्याला अण्णा रावणाले केली रावणाले पोचून गेली कसं सांगले की अशी अशी म्हाका नासिक चेतन झाले दिसत न्ही विक्राल रूप झाले आता कोणे लग्न करून घेनाची अशें मस्तीतले हे जाले अशें न्ही चलतना रावणाकडे तागेल बुद्धी ताण वापरले आणि कडेरी सीता अपहरण इत्यादीक हे जाले म्हणजे ताकाही खूप आयलो की मागेले भयणीक तिगेले नाग कातरून घेवन तिका एक अवरूप करून घेवन घाले तसं एक रूपवती आशिल्ले ते रूप उठूची त्या निमित्तान हे जाले विक्राल रूप धारण करचे पडले आणि मागीर भयणीक असल स्थिती आयली म्हणून ताकाही हे जाले आणि ताणे मुखाविचून गोत आसा की सीता अपहरण जाले मस्तीचो विषय जावन रामायणाची कोड घडली आता केन्ना तुमगेल जीवनात पैकीची कसं जाता की म्हळ्यार कोणेय तरी येवन गेलो तुमका एक विषय सांगता म्हाका हाणें अशी केले म्हाका हाणें तशी केले तेन्ना तुमी एकदम एक्साइट जाता ताण तशी केली काय हांव ताका सोड हांव ताका शिक्षा दिता ना हांव तागेले रिवेंज घेता एक्सेट्रा तुम्ही करतात किंतु चूक जाता रावणान कसं केलें शूर्पणखान केन्ना सांगले की म्हाका अशी जाल्ले आनी नाक कापून घाले आनी रावणान अनेक सायड आलोचन केला एकच सायड आलोचन केलं ताण कसं आलोचन केलें की लक्ष्मणान नाक कापून गेले रावण निमित्तान हे जाल्ले सो रामाक हांवें रामाल विरुद्ध हांवें कसं तरी करता पण ताणे शूर्पणखाक विचारला की तू कसं केलें म्हणून ताणे आपल्या बहिणीक विचारला की तू थंय वचून कसं केलें म्हणून तिणें मात्र एक विषय सांग की नाक कापून घाल बट रावणान शूर्पणखाक विचारलं नाक कापचे कारण कसं नाही तू वचून कसं केलं थंय
हे रावणान विचारलं. ताणे एक साइड मात्र आलोचन केलंय, खूप पाहिलो रिवेंज घेता म्हणून मुकाबील चाल. आमगे जीवनात वैकी अशी जाता केलो पण एक नाण्याक दोन भाग असा. आम्ही खाली एक फेस पळयले आणि फेस पळयले केलो पण ता अशी जाता कोणा जीवनात पळयले डॉक्टराल जीवनात अशी जाता. डॉक्टराले जीवनात अशी जाता वन साइडेड आम्ही डिसिजन घेतात. फॉर एन एक्झाम्पल एक डॉक्टर होता आणि तो एक हॉस्पिटलांत तागेले टायप होता म्हणजे ताण वचून ऑपरेशन करचे इत्यादी करचे. सो एक पेशंट हॉस्पिटलांत येता आणि तो मस्त सिरियस होता आणि रात्रीचे काल होता. आता रात्री म्हणे उठू डॉक्टर्स काय ते उरणार. सो तो पेशंट कोण संबंधित आशिल्लो तेंचे उठूल अटेंडंट कोण आशिल्ले नर्स आशिल्ले बाकी कोण कोण हॉस्पिटल स्टाफ आशिल्ले तांकां फोन करून घेवन तुमगे डॉक्टराक मर्याद नावे तुमगे डॉक्टराक जबाबदार नावे हांगा एक पेशंट येवन घेवन बशिल्लो आसा 1 तास जाल्लो आसा कसं जबाबदार अशी तशी तोंडाय तशी उलयले. कडेरी थोडे वेळान डॉक्टर आयलो. डॉक्टर येवन घेवन ते संबंधिकाक पळयनाशी तो डायरेक्ट ऑपरेशन थिएटराक वता. संबंधिकाले एक उतर वैका उलयना पटापटा तो डॉक्टराले दी म्हणजे ऑपरेशन थिएटराक वता. ऑपरेशन थिएटराले वचून गेलो ऑपरेशन आणि करता सक्सेसफुल जाता आणि ऑपरेशन थिएटरातून बाहेर येताना परतून संबंधिक त्या डॉक्टराले विचारपूस करते की मागेला चलले की मागेला कोण संबंधित भितर पेशंट असा तो कशी असा म्हणून विचार करते प्रश्न घालचे होता. डॉक्टर राग वैके ना आणि तशीची धावून घेऊन होता. गडबडीने ता ऑपरेशनात तू ऑपरेशन करता आणि परतून धावून घेऊन होता. तेन आणि कोप येता का तुमच्या डॉक्टराक एक मॅनर्स नावे एक पेशंटाला संबंधित बसला आणि तुम्ही एक प्रश्न उत्तर वैके पसंत समजेल पसंत नंबर डॉक्टर म्हणून असे कुटुंबी मारे स्टाफाला विचारते नर्स आकडे विचारते तुम्ही डॉक्टराक माती नावे असे विचार केला. कडे ती नर्स सांगता मी ते सुनले ना ताकेल उत्तर मरण आजी जल्ला त्या डॉक्टराले उत्तर मरण आजी जल्ला ताकेले शवसंस्कार करता किंतु तुमगेले पेशंटाले ऑपरेशन असा म्हण कितेरी तांता आपल्याला पुताल शवसंस्कार थंय सोड गेलो आणि का दाह दिव का किंतु तुगेल चल्ल्याल ऑपरेशन असा म्हण कितेरी तो धावून गेला तो ऑपरेशन केलो आणि ऑपरेशन करून परतून तो आपल्या चल्ल्याले अंतिम संस्कार करते गेला म्हणून गेलो त्या व्यक्तीक सांगता त्यांना ताका कळलं की हांव कितलो मोठी चूक केल्या. ताणे एक साइड मात्र पळयले डॉक्टर गडबडी येता असा ऑपरेशन करता असा धावून गेलो पण ताची मागची अनेक साइड कित्याक तो लेट जालो कसले लेट जालो कित्याक तो अशी केला त्या ताणें आलोचन केलं. आमच्या जीवनात वेगळी अशी जाता रावणान वेगळी अशी केले आणि आम्ही वेगळीची रावणा तशीची रिॲक्ट करतात. सो केन्नाची एक रिलेशनात उरताना आम्ही केन्नाची एक थोडे वेळ पॉज घेवका. आमगेले तू कसं नसकी म्हळ्यार स्टार्ट आणि एंड त्याच्यामध्ये अनेक असा पॉज ते थोडे पॉज केले एंड केन्नाही जाय. जर तुम्ही पॉज केला म्हळ्यार एंडच जाता. त्यातून आमगे जीवनात वेगळी असले अनेक रीती येता कोणकी सांगल पुढे आम्ही रिॲक्ट करताची ते रिॲक्ट करनाशीची तशी त्याची मागची कारण कसं नाही रिझन कसं नाही हे जर आलोचन केले रे आमगेले जीवनात आम्ही बरे रीतीने आमगेले संबंध आमगेले व्यवसाय जीवन जावं नाजाल्यार आमगे लौकिक जीवन आम्ही बरे रीतीने करच्याक जाता. हे आमकां रामायणांतल्यान शिक्षक मेळटा की रावणान खाली वन फेज मात पळयले सेकंड फेज पळयले. तशी आम्ही वैकेची जीवनात खंयचे एक निर्णय घेताना कोणाले बद्दल कसले सांगताना कोणकी येऊन सांगता तो अशी हो अशी ताण सांगितले ऐकले अनेकल्याला ऐकलं नाही अनेकल्याला वेगळ्या ऐकल्यानंतर कडे निर्णय घेवचे जाता. तो अनेक फेस सांगता अशी आम्ही जीवनात दोन्ही साइड आम्ही आलोचन केल्यात मात्र आमचे जीवन कसे मिळता हे आम्ही रामायणातून शिक्षक कसं मिळत असेल अवकाश हे दोन विषय तुमगेले जर आम्ही आज प्रस्तुत करते असले एक गुरुल बद्दल आणि एक रामायणांतल्यान आम्ही कसं शिक्षक जाता ते नाशिक म्हळ्यार रामायणाक रिलेटेड आशिल्ले आणि आमगे उपास मूर्ती राम
त्या निमित्तानं ह्या दोन विषय तुमगेले जरा प्रस्तुत केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांका बरं घडवो तुमगेले जीवनांतू तुम्ही राबचित असलेल्या कामांतू तुमगेल्या घरांतू नाजे तुमगेल्या उद्योग क्षेत्रांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद पर भाषणाचा मी मंगल गणिताची श्री कृष्ण अर्पण